नमस्कार मित्रांनो, आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. आज आपण आपल्या पिल्लांना लासोटा लस देणार आहे, जे की राणीखेत रोगासाठी वापरली जाते. आता तुम्ही बघू शकता, आपण ही लासोटा लस अशा प्रकारे आणलेली आहे. बर्फामध्ये ठेवायची. हे 5 रुपयाची लस पूर्ण फार्म रिकामा होण्यापासून वाचवते. ही लस तुम्ही कशा प्रकारे द्यायची पिल्लांना हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला. अशा प्रकारे तुम्हाला टूप पण घ्यायचं आहे, जे की मेडिकलमध्ये 10-12 रुपयात तुम्हाला 15 रुपयात मिळून जाईल. आणि या ड्रॉपमध्ये आपण जे मिक्स केलेलं लस आहे ते याच्यामध्ये घ्यायची आणि कोंबड्यांना डोळ्याच्या याच्या द्यायची आहे.